यंदाची दिवाळी भारतीय लष्कराला समर्पित करण्याचं आवाहन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. पाकिस्तान सीमेवर गेल्या 3 महिन्यांपासून तणावाचं वातावरण आहे. शत्रूकडून विनाकारण शस्त्रसंधीचं दररोज उल्लंघन होत आहे. अशावेळी आपल्या जीवावर उदार होऊन मायभूमीचं रक्षण करणाऱ्या जवानांचा अभिमान असल्याचंही मोदींनी म्हटलं. ते आज 25व्या मन की बातच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधत होते. दिवाळी हा देशाचा नव्हे तर जगाचा उत्सव बनलाय. प्रकाशाच्या या उत्सवात देशात स्वच्छतेची मोहीम आणखीन वेगानं अंमलात आणण्याची गरजही त्यांनी बोलून दाखवली. देशातली अनेक राज्य हागणदारी मुक्त होण्याच्या मार्गावर आहेत, त्याबद्दलही त्यांनी आनंद व्यक्त केला. कुछ महिनों से जो घटनाएं आकार ले रही है, हमारे सुख चैन के लिए हमारे सेना के जवान अपना सब कुछ लुटा रहे हैं. मेरे भाव विश्व पर सेना के जवानों की, सुरक्षा बलों के जवानों की ये त्याग, तपस्या, परिश्रम मेरे दिल दिमाग पर छाया हुआ रहता है. और उसी में से एक बात मन में कर गई थी कि यह दिवाली सुरक्षा बलों के नाम पर समर्पित हो. सी 24 तास रहा एक पाउल पुढ़े.